पुलाव बनून होणार कधी? पुष्पा खोबरा नको पुलाव आपकडे घरात आव्या नैवेद्य करू खोबरा ना फुलसट म्हणजे हा काय मग कोणाक बोलतो मूर्ख बोललो तू आयता दांडो हातात घेऊन रो फक्त म्हणून आज फेमस झाला आज. तर नमस्कार मंडळी, जेवलास की नाही दुपारी? आमच्याकडे आता चालू आहे दत्त जयंतीचा आणि आमच्या घरी दत्त जयंती असतात. मगाशी तुमका सांगितलं असेल, डाक केपो सांगितलं इथं आणि सगळी गडबड चालू आकडे पूनम वगैरे इली आणि आमच्या घरी पण दत्त जयंतीचा उत्सव असता. म्हणजे देवळात पूर्वी होऊच्या आधी आमच्या इथे दत्त जयंती चालू होती आणि त्याच्यानंतर मग दत्त मंदिरमध्ये दत्त जयंती चालू झाली. त्याच्या आधी आजोबा असताना इथेच होती आणि तेव्हापासून आजोबा असताना मोठी करत आम्ही आता करताव, पण छोट्या प्रमाणात करताव कारण मंदिरात असता मोठा उत्सव असता. त्यामुळे आता आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात करत नाही, कारण मंदिरात नव्हती तेव्हा आजोबा मोठ्या प्रमाणात करत होते जेवण वगैरे असा. आणि आज आमच्या आचारी बघा, आचारी खास मागवलेत, बघितलाच असेल पप्पा आचार्य आणि पुणग्या विचारिया गोहान किती वेळ तुका पानात काय आणून केलं का? चलाक नको म्हणजे तोपर्यंत अकडे ह्या झाला आचारी कंटाळ दे. ओ पप्पा टमाटो शेवट टाका, सीझन मॅन होता त्याच्यात. अरे ग्रेव्ही पाहिजे त्याला, नाहीतर काय टोमॅटोची तर ग्रेव्ही त्याचीच मग टाकू लय मोठी टाक. हा बारीक कर. हे पुलाव पुलावचं काम चालू आहे बघा. पटपट खाली लागायला बसायला तीन टाकू बाई खरंच लाकडं पुढे पाठी करा टाकूया आता त्याच्यावर शिस्त द्यायला. अकडे वेगळे आचारी आहेत नंतर. पुलाव बनून होणार कधी? पुष्पा खोबरा नको पुलाव आपकडे घरात आव्या नैवेद्य करू खोबरा ना फुलसट म्हणजे हा काय मग कोणाक बोलतो मूर्ख बोललो तू आयता दांडो हातात घेऊन रो फक्त म्हणून आज फेमस झाला. आज मी फेमस केलंय ना, नाहीत तर का वाजत येत. हा मला तुमका सगळ्यांका आचार्यांका पाठी काढले आणि एका माणसात. पप्पा आमचे पुलाव भात बनवतात बघा, तुम्ही टेस्ट करूक नक्की हवा. आम्ही एकच असो भात बनवतो, पुलाव भात प्रसाद म्हणून. मुलग्याच्या अंगात चटपटी नाही आहे कारण त्या नाचाचा म्हणून आज जरा हळूहळू काम करता. पुलाव तयार पण झाला. आचारी बघा काय आहेत ते. मग टाकूची का? होय ती मग वर टाका. मीठ टाका. टाकलंय मी. हे टाकू आहे. पण टाकू हव्या.
फुलावर रेडी होईल हो बघा. उचलून ठेव तर सगळा फटाफट. सावकाश जरा घर झालं तुका घालता तुका हरता वाचा विनाती तुम्ही प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंधुराची कंठी जके मान मुक्ता पराची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मारे मन कामना पूर्ती जय देव सभाग्य अभ्यंतरी तू एक दत्त भाग्याची कैसे माता पराई करते कैसे जन्म मरणाचा पर्यायंत जय देव जय श्री गुरुदत्ता साई अवदत्ता हार तू आळीता हरली भवचिंता जय देव श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. थांब गो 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 थांब. हय हय की सगळं उपडी करशी सरळ धर मग घे बघ. मग माझ्या पुष्पाकडे बघ चला कडे बाजूक काय कोणी टाकले आता बघ ना ताडपत्री दुडली कोणतरी अडकला. तर चला मंडळी, आमच्याकडची आरत वगैरे झाली आणि आता पालखीक जाऊया दत्ताच्या मंदिरात. तुम्ही पण चला आणि पालखी सोहळ्याक. तर चला, आता आमच्याकडे नंतर गर्दी होईल तीर्थप्रसादासाठी. दत्ताच्या मंदिरातनं झाली की ते आमच्याकडे येतात पाया पडाक. तोपर्यंत पालखीक जाऊया. तर चला मित्रांनो, अजून चालू हा. आता पालखी बाहेर पडत आणि त्याच्यानंतर बघूया. नाच वगैरे बघणारच असतो मी. आणि यावर्षी लाइटिंग विद्युत रोषणाई बघा. दैवत माझे अनुसूयेचे सत्व आगळे तिन्ही देवही झाली बाळे त्रैमूर्ती अवतार मनोहर त्रैमूर्ती अवतार मनोहर दीनोद्धारक त्रिभुवनी गाधे दत्त दिगंबर दैवत माझे दत्त दिगंबर दैवत माझे दत्त दिगंबर दैवत माझे.
दमलो होतो नातान पाणी पी